नमस्कार मित्रांनो, माझं नाव आकाश आणि मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी इंग्लिश या चॅनलमध्ये. सो मित्रांनो, आतापर्यंत आपण सुरुवात केली ती प्रनाउननी, नंतर टू बीची रूप, नंतर प्रिपोजिशन आणि जो मागचा व्हिडिओ टाकला तो एक नंबर व्हिडिओ. तुम्ही अजून बघितला नसेल तर बघा. तो व्हिडिओ होता वाक्य आपण जी मराठीतली असतात ती कशी ट्रान्सलेट करतो आणि मग ती कशी बोलतो, कशी वापरली जातात ते ऍक्च्युअल बोलण्यात. ही सगळी गोष्ट एक फॉर्मल आणि एक ट्रिकने तुम्हाला सांगितली होती. आता म्हणजे लाईक आय होप की तुम्हाला आता इंटरेस्ट यायला लागला असेल, इंग्रजीमध्ये सोपी वाटायला चालू झाली असेल, कारण आहेच सोपी ती. त्याच तुमच्या आनंदात अजून भर घालण्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ऍक्च्युली मी फेस टू फेस तुमच्या समोर वाक्य सोडवणार आहे. तुम्हाला म्हणजे एकदम एक्झॅक्ट आयडिया येऊन जाईल की बाबा लाईक अशी वाक्य सोडवली जातात आणि अजून डेप्थ मध्ये तुम्ही ती वाक्य तुम्ही स्वतः ट्रान्सलेट करू शकता. तो आजचा व्हिडिओ हा खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. शेवटपर्यंत बघा हा व्हिडिओ आणि फायदा घ्या लाईक व्हिडिओचा. आणि अजून पण तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब नसेल केलं तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपला कॉन्टेंट हा खूप मस्त कॉन्टेंट आहे. कारण मी स्वतः मराठी मीडियम मधून शिकलेलो आहे आणि मी ज्या वेळी शिकलोय, मी ज्या पद्धतीने शिकलोय त्या पद्धतीने शिकवायचा तुम्हाला प्रयत्न करतो. सो आपली पद्धत ही एकदम युनिक आहे बाकीच्यांपेक्षा. सो चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबर बेल आयकन दाबा, म्हणजे ज्यावेळेस आपले नवीन व्हिडिओ येतील त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. सो चला आजच्या आजच्या कॉन्टेंटकडे आपण वळूया. सो एक तुम्हाला एक इन जनरल कालचं जे झालेलं फॉर्म्युला होता, जी मी ट्रिक बोललेलो, त्याचं एक तुम्हाला इन जनरल सांगतो की बाबा काय होतं. सो पहिल्याचा पार्ट होता तो कोण काय, की बाबा लाईक कोण प्लस काय, की कोण काय हे विचारायचं, त्यानंतर टू बीचं रूप वापरायचं, त्यानंतर प्रिपोजिशन वापरायचं आणि त्यानंतर नाऊन वापरायचं. टू बीच्या रूपामध्ये 3 प्रकार असतात. एक प्रेझेंटचे असतात एम आर, एक पास्टचे असतात वॉज वर आणि एक विल बी असतं फ्युचर. ह्याची पण आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत ऑलरेडी, ते पण बघून घ्या. आपल्या प्लेलिस्ट मध्ये आहेत, आपल्या चॅनलवर आहेत. प्लस प्रिपोजिशनचे जे लिहिलेले आहेत ऑन ओव्हर, ह्याच्यापेक्षा पण ह्याच्या व्यतिरिक्त पण आहेत काही प्रिपोजिशन, ते पण बनवलेले आहेत, ते पण बघून घ्या. ओके, सो हा आपला फॉर्म्युला आहे. आता आपण ऍक्च्युली वाक्य बनवायला चालू करूयात. ओके, सो कसं बनवतात आता तुमच्या समोर मी पटपट बनवून दाखवतो तुम्हाला. सो कोण काय म्हणजे पहिल्यांदा आपल्याला प्रश्न विचारायचा असतो वाक्यात, की बाबा कोण. सर्व मुले त्या बागेत आहेत. कोण आहेत? सर्व मुले. म्हणजे सर्व मुलीला काय म्हणतो आपण? ऑल बॉईज. आता टू बीचं रूप. टू रूप कसं वापरतो आपण? काळ पाहायचा असतो आपल्याला पहिल्यांदा. काळ कोणता आहे याच्यात? आहेत. आहेत म्हणजे काय? प्रेझेंट आहे. प्रेझेंट मध्ये अनेक वचनासाठी काय वापरतो आपण? आर. ओके, आता प्रिपोजिशन हे नाऊन बरोबर असतं. नाऊन काय आहे ह्याच्यात? बाग. ओके, तो बागेत, आत. आत साठी आपल्याकडे आहे शब्द इन. आणि आता शेवटी आपल्याला नाऊन वापरायचं. नाऊन काय आहे? ती बाग, त्या बागेत. आपण कुणाची असं स्पेसिफिक मेन्शन नाही केलं की आमची बाग आहे, त्यांची बाग आहे. त्या बागेत, एक रॅन्डम बागेत, त्यासाठी आपण वापरलं गार्डन. राईट, ऍज सिम्पल एज दॅट. पहिलं आपलं वाक्य तयार झालं, ऑल बॉईज आर इन द गार्डन. ओके, दुसरं वाक्य बनवूयात आता आपण. प्रश्न विचारायचा आहे, त्या झाडावर 2 घरटे आहेत. कोण किंवा काय आहे त्या झाडावर? 2 घरटी. मग आपण काय म्हणतो? 2 नेट्स. आता काळ, आता टू बीचं रूप वापरायचे. टू रूपासाठी आपण काय घेणार? काळ बघणार. काळ काय आहेतच आहे परत, म्हणजे वर्तमान आहे. आणि जे आपण टू नेस्ट आहे ते अनेक वचन आहे का एक वचन आहे? अनेक वचन आहे, म्हणून आपण काय घेणार? आर. टू नेस्ट आर प्रिपोजिशन. आता प्रिपोजिशन साठी आपल्याला नाऊन बघायचं. नाऊनला जे चिकटून येते, नाऊन काय याच्यात? झाड. झाडावर. वर म्हणजे काय असतं? ऑन. ऑन. नाऊन काय? ते झाड. ओके, स्पेसिफिक त्या झाडाबद्दल आपण बोलतोय, म्हणून काय? ऑन दी ट्री. आय थिंक प्लेस दॅट. 2 नेस्ट आर ऑन दी ट्री. आता हे पुढचं वाक्य, त्या वाचनालयात खूप विद्यार्थी आहेत. कोण किंवा काय आहेत त्या वाचनालयात? खूप विद्यार्थी. खूप विद्यार्थीला काय म्हणणार आपण? मेनी स्टुडंट्स. ओके, काय कोणता आहे? आहेत. आहेत म्हणजे प्रेझेंट आहे. आणि मेनी स्टुडंट्स आहे, अनेक वचन. अनेक वचनासाठी आपण आर वापरतो. ओके, आता आपण प्रिपोजिशन ह्याच्यात वापरण्यासाठी आपल्याला पहिलं नाऊन बघायला लागेल. नाऊन काय? वाचनालय. वाचनालयात, आत. आत. आत हे आपलं प्रिपोजिशन आहे. आत साठी आपण वापरतो इन. आणि आता नाऊन ते वाचनालय. ते वाचनालयासाठी इन दी लायब्ररी. ओके, राईट. पुढे बघूयात आपण.
पुढचं वाक्य. ओके, त्या टेबलावर 10 पुस्तके आहेत. काय आहे त्या टेबलावर? 10 पुस्तके. 10 पुस्तकाला काय म्हणणार? 10. ओके, 10 बुक्स. टू रूप वापरायचं. तर टू रूपासाठी इथं काळ कोणता आहे? इथं परत वर्तमानच आलाय, त्यामुळे आपण 10 बुक्स सोबत अनेक वचनाचं जे टू रूप आहे ते आहे आर वापरलं. आता टेबल, आता प्रिपोजिशन वापरायचं. प्रिपोजिशन साठी आपल्याला नाऊन बघायचंय. नाऊन काय आहे? टेबल. टेबला वर. वर, वर साठी काय आहे? ऑन. राईट. आता नाऊन, नाऊन काय आहे? ते टेबल. तर तो टेबल, त्यासाठी आपलं आहे दी टेबल. 10 बुक्स आर ऑन दी टेबल. राईट. पुढचं आता बघूया. हे जरा महत्वाचं वाक्य, याच्यावर जरा जास्त लक्ष द्या. 2 वर्षानंतर आमच्या कंपनीत भरपूर कामगार असतील. कोण किंवा काय असेल? भरपूर कामगार म्हणल्यावर काय? मेनी वर्कर्स असतील. काय बघा, असतील म्हणजे फ्युचर मध्ये. फ्युचर मध्ये आपलं काय होतं? टू बीचं रूप विल बी. ओके, आता प्रिपोजिशन वापरायचं. प्रिपोजिशन वापरायसाठी आपण नाऊन बघणार पहिलं. नाऊन काय आहे? आमची कंपनी. आमची कंपनी. कंपनीत, नीत, आत. आत, आत साठी काय? इन. आता नाऊन वापरायचं. नाऊन काय? आमची कंपनी. आता इथं आमची कंपनी. आता असं रॅन्डम आपण कुठलं नाऊन घेतलेलं नाही. आमची स्वतःची मालकी हक्क दाखवलेला आहे. ह्याचा पण व्हिडिओ झालेला आहे, प्रनाउन मध्ये सांगितलेलं आहे, ते पण बघू शकता. तर आमच्या कंपनीला शब्द आहे इन आवर कंपनी. एवढं झालं. आता आपलं पार्ट कोणता राहिलाय? 2 वर्षानंतर. तर हे जे दोन राहिलेला जो पण भाग असतो ना आपलं वाक्य वापरून, तो शेवटी तरी वापरा, नाही तर सुरुवातीला वापरा. आता सध्या मी शेवटी वापरतो. आफ्टर 2 years. हे झालं आपलं वाक्य. ह्यासाठी मेनी वर्कर्स विल बी इन आर कंपनी आफ्टर 2 years. आता जे तिसरं वाक्य ते बघू अजून एकदा. ती काल त्या बागेत होती. ओके, कोण होती? ती म्हणजे ही. ओके, ही. काळ कोणता आहे? होती. होती म्हणजे झालेलं आहे. शी साठी मग आपलं जे टू बी स्वरूप आहे ते आहे वॉज. राईट. वॉज. प्रिपोजिशन काय आहे इथं? बागेत, आत. आत साठी काय आहे? इन. आणि ही बाग, गार्डन. आता इथे एक शब्द राहतोय आपला काल. काल कुठं वापरणार? शेवटी. ते राहिलेलं ना, ते शेवटी वापरायचं. सरळ सिंपल. कालसाठी काय शब्द आहे? yesterday. So he was in a garden. She was in that garden, in the garden yesterday. Okay. आता फायनल 2 वाक्य राहिलेली आहेत. व्हिडिओ थोडा मे बी मोठा होतोय, बट वर्थ आहे. लक्ष देऊन बघा. तो माझ्या काकांचा मित्र आहे. कोण किंवा काय? ओके, ही. तो. कोण आहे? तो. आता काळ कोणता आहे? आहे परत. ही साठी कुठलं टू बीचं रूप आहे? हीच. ओके, आता प्रिपोजिशन काय आहे ह्याच्यात? प्रिपोजिशन आहे का? नाहीये. ही तर नाऊन, कुठल्या नाऊन बद्दल बोललोच नाहीये. त्यामुळे प्रिपोजिशन सरळ सिंपल स्किप करायचं. हे डोक्यात ठेवा. हा एक महत्वाचं हे, लाईक तुम्ही आता एवढ्या वेळ बघितला व्हिडिओ, तो वर्क ठरणार आहे. हे लक्षात ठेवा. प्रिपोजिशन असेल तर प्रिपोजिशन वापरायचं नाही. ही इज. आता डायरेक्ट नाऊन. आता डायरेक्ट पुढचा राहिलेला पार्ट. आता नाऊनच नाही याच्यात. ही इज माय uncle's he is my uncle's friend. माझ्या काकांचा मित्र. ओके, ऍज सिम्पल इज दॅट. ही इज माय uncle's friend. आता पुढचं वाक्य बघा. तिच्या बोटात एक 100ची नोट होती. आता हे मनाने बनवलेलं वाक्य, त्यामुळे थोडंसं ऑकवर्ड वाटतंय, थोडंसं वेगळं वाटतं, ऑड. पण बघा, तरी पण आपण बनवायचा प्रयत्न करू. काय होतं? एक 100ची नोट. अ 100 रुपीज नोट होती. होती म्हणजे काय? पास्ट टेन्स आहे. राईट. पास्ट टेन्स साठी आपल्याकडे कुठलं आहे? वॉज आणि वर. 100 रुपीजची एकच नोट आहे, म्हणून हे सिंगल वचन आहे. सिंगल वचन म्हणजे एक वचन आहे. मग आपण काय घेतलं? वॉज. वॉज. पोझिशन काय आहे? बोट. नाऊन काय आहे? बोट. बोटात, आत. इन. ओके, आता राहिलेलं नाऊन बोट. इथं बोट म्हणजे हर फिंगर.
100 rupees note was in her finger. As simple as that. एकदम सोप्या प्रकारे आपण सगळी वाक्य बनवलेली आहेत. तरी पण कोणत्या पण वाक्यात कन्फ्युजन असेल तर फील फ्री टू कमेंट. ओके, आय लाईक सर मी तुम्हाला 100% रिस्पॉन्स देईन तिथे. पण एवढं सोपं आहे, तुम्ही लाईक ज्यावेळेस एकदम परफेक्ट होचाल ना, विदिन 10 seconds यू विल बी एबल टू मेक दिस सेंटेन्सेस. ओके, 10 सेकंद तुम्ही हे बनवू शकता वाक्य. एवढीच होती आजची 8 वाक्य तुम्हाला महत्वाची सांगायची होती, स्वतः समोर समोर बसून तुम्हाला सांगायची होती, ती आज केलंय मी. तरी पण काही अडचण असेल तर बिंदास कमेंट करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. आपला कॉन्टेंट चांगला आहे, परत परत नाही सांगणार पण आपला कॉन्टेंट चांगला आहे. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंग्रजी शिका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. आय होप यू लाईक दिस व्हिडिओ. इफ यू लाईक देन प्लीज हिट लाईक बटन. ओके, लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. थँक्यू सो मच. हॅव अ गुड टाइम. टेक केअर. बाय.